बंधु भगिनीनो पेरा, आज आपल्या कंपनीच्या 20व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत आपले मनपूर्वक स्वागत करताना मला आनंद होत आहे। जुलै 2011 रोजी संपलेल्या वर्षाबाबत हिशोब तपासणीसाचे हिशोबाचे निवेदन आपणास मिळाले असेलच, तसेच अहवाल वर्षातील म्हणजे 2010 या साली कामकाजाची मुख्य वैशिष्ट्ये नमूद केलेला संचालकांचा अहवाल आता पावे तो आपणास मिळाला असेलच। हिशोबाचे निवेदन, संचालकांचा अहवाल व नफा तोटा पत्रकही आपण वाचली असतीलच असे मी आपल्या परवानगीने गृहीत धरून चालतो। पॅरा, 2011 साली कंपनीच्या उत्कर्षासाठी जी महत्त्वाची पावले आपण उचललीत व ज्या विविध योजना आखल्या, त्यामुळे कारखान्याच्या उत्पन्नात 15% वाढ झाली व एकदा कंपनीची परिस्थिती सर्व बाजूंनी सुधारली, आपण केलेल्या उपाय योजनेमुळे आपल्या कंपनीने आता पावे तो लक्षणीय प्रगती केली आहे। वेतन, किमती व मागण्या या संबंधीचे कंपनीने स्वीकारलेल्या धोरणाबाबतचे दृष्टिकोन संचालक मंडळाकडून तसेच कामगार प्रतिनिधीकडून स्वीकारण्यात आले। कंपनीच्या दृष्टीने व औद्योगिक शांतता टिकविण्यासाठी अत्यंत आनंदाची गोष्ट आहे। पॅरा, आपणास कल्पना असेलच की कंपनीने गेल्या वर्षापासून काटेकोरपणे व्यवहारामधील खर्च व उधळेपणाला परिणामकारक आळा घातला आहे व चालू सालीसुद्धा खर्चांवर नियंत्रण ठेवण्यासाठी सुद्धा सतत प्रयत्न करण्यात येत आहे। वरील सर्व गोष्टीमुळे आपल्या कंपनीची प्रतिष्ठा वाढली आहे, यात शंका नाही। तसेच वेळोवेळी कामगार प्रतिनिधी भागीदारांनी सुचविलेल्या सर्व योजना यशस्वी करण्यासाठी आपले संचालक मंडळ प्रयत्नशील आहे।